कॉलेज वेट प्लस GST. तुझं वजन किती होतं कॉलेजमध्ये? 60 धर, तर 60 प्लस 20% GST, तर तुझं 12 किलो, म्हणजे 72 किलोपर्यंत तू गेलास तर बॉडी खेचू शकेल गाडी. मला 3 महिन्यात 15 किलो किंवा 20 किलो 21 किलो कमी करायचं आहे. तर हे हेल्दी प्रॅक्टिसेस वेट लॉसमध्ये काय असतं आणि हे असं इतक्या झटपट वजन कमी करणं योग्य अयोग्य इथं सोडायचं नाही, कारण ह्याच्या पुढे जो 2 लेवल आहे, 82 वरनं वेट लॉस फार होणार नाही. एक 4 किलोच्या रेंजमध्ये आधी माणूस फिट होतो. तर 82 to 80 सपोज फिट झाला आणि 80 to 78 असतो ॲथलेटिक. व्हेजिटेरियन आहेत किंवा व्हेगन आहेत, तर या सगळ्यांनी असं प्रोटीन सप्लिमेंट घेणं तुम्ही ॲडवाईज करता, कारण ते व्हेज मिलमधनं मिळत नाही तेवढं. न्यूट्रिशन हा जिम ट्रेनरचा काम नाही आहे. न्यूट्रिशन डायटिशियनचा काम आहे, औषध डॉक्टरांचं काम आहे. ताकद आणि स्टॅमिना वाढवायचे कामं जिम ट्रेनरचे. मेन क्वेश्चन कोणाला विचारताय, ती चूक जर तुमचीच झाली देन रिस्पॉन्सिबिलिटी युअर्स. सर मग आयडियल डाएट असं तुम्ही काही सांगू शकता? लोकांना प्रश्न काय आहे की मला काहीतरी खाऊन वेट लॉस करायचं. झोप सफिशियंट नसते, हार्डली 6 तास 6.5 तास, आणि स्ट्रेस कायम असतो, तर हे यांनी पण वजन वाढते आणि कळत नाही अनेकांना. आणि आता ॲक्सेप्ट करायचं की मी विराट कोहली होणार नाही आहे. हे काही लोकांना 30sमध्ये फार असं असतं की नाही, मी अजूनही होणार आहे, मी विकेंडला क्रिकेट खेळतो. हो राजा, पण विराट कोहली विकेंडला जाऊन रेस्टॉरंटला बदलून येत नाही. 40पर्यंत काहीही केलेलं नाही आहे, व्यायामाचा गंध नाही आहे, डाएट माहिती नाही आहे, 40शीत जाग आलेली आहे, वजन आहे एक 10, 15, 20 किलो जास्ती आहे. मग असं काय शहाणपण घेतलं पाहिजे 40शीतल्या लोकांनी? वजन कमी करायचं आहे, व्यायाम बंद करा. या स्फोटक हेडिंगखाली आपण 3 आठवड्यांपूर्वी देहबानवर जो एपिसोड रिलीज केला, त्याला तुम्ही खूप जास्ती भरभरून प्रतिसाद असा तुम्ही सगळ्यांनी दिलेला आहे. आणि अनेकांनी कमेंट्सचा तर पाऊसच पडला त्या एपिसोडला. अवघ्या 3 आठवड्यात 3.25 लाख व्ह्यूज मिळवलेले आहेत या व्हिडिओनी. आणि अनेकांनी अशी रिक्वेस्ट केली की डॉक्टर मल्हार गानला यांना परत बोलवा आणि त्यांच्यासोबत आणखी एक एपिसोड हा पाहिजेच आहे. तर त्याच्यामुळे आपण डॉक्टर मल्हार यांना कॉन्टॅक्ट केला आणि त्यांनी लगेच आपलं आमंत्रण स्वीकारून तेही लगेच आलेले आहेत त्यांच्या बिझी शेड्यूलमधनं. त्यामुळे या एपिसोडमध्ये आपण जाणून घेणार आहोत की ॲक्च्युअल वेट लॉस जर करायचा असेल, वजन कमी करायचं असेल, 10 किलो असेल, 15 असेल, 25 किलो असेल, 30 किलो असेल, तर नेमका रोडमॅप कसा पाहिजे. एपिसोड खूप इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. डॉक्टर, खूप मनापासून स्वागत आहे परत एकदा. डॉक्टर मल्हार यांच्याविषयी सांगायचं तर ते ओबेसिटी फिजिशियन आहेत आणि पुण्यातल्या फ्रीडम फ्रॉम डायबिटीस अँड ओबेसिटी या इन्स्टिट्यूटचे ते co-founder आणि CIO आहेत. डॉक्टर, पहिला प्रश्न जो अनेकांनी विचारला की तुमचं मराठी इतकं चांगलं कसं काय, कारण सगळे लोक तुमचा जो कंटेंट आहे तो हिंदी आणि इंग्लिशमध्येच बघतात. नाही, मी थोडंसं 1 वर्षापूर्वी सोशल मीडियावर आलो, तर आमचे बरेच पेशंट तेव्हापर्यंत बऱ्यापैकी हिंदी आणि इंग्लिशमध्ये बात करू. आम्ही तेच डिस्कशन झालं की अचानक कॉमेंट्समध्ये असं होतं की सर तुम्ही मराठी बोलता. हो बाबा, मी पुणेकर आहे. राईट, तुम्ही पुणेकर आहात, बॉर्न अँड ब्रॉटअप अँड स्पॉइल्ड. पुन्हा सोडता पण येत नाही. खरं आहे. आपण सुरुवात करूया की मागच्या एपिसोडमध्ये आपण ओबेसिटी नेमकं काय आहे, त्यामागचं सायन्स काय आहे, लोकांची वजनं कमी का होत नाहीत, या सगळ्यावर बोललो. साधारणतः ते सगळ्यांना आयडिया आलेली आहे. तर सुरुवात जर आता करायची आहे, तर आपल्याला रोडमॅपवर बोलायचं आहे. पहिला प्रश्न तोच येतो आणि अनेकांनी तेही विचारलं की तुम्ही मागच्या ह्याच्यात असं म्हणलात की सुरुवात करताना आधी काही टेस्ट करा बेसिक. तर मग या नेमक्या टेस्ट कोणत्या केल्या पाहिजेत सुरुवात करायच्या आधी? लोक फार म्हणजे मेडिकली जर अप्रोच केलं तर मेन हॉर्मोन इन्व्हॉल्ड ओबेसिटीमध्ये इन्सुलिन आहे, तो स्टोरेज हॉर्मोन आहे. तर इन्सुलिन रेझिस्टन्स टेस्ट हा सकाळी फास्टिंग स्टेटमध्ये जर केला तर आपल्याला कळतं की बॉडीमध्ये इन्सुलिन रेझिस्टन्स किती आहे. ते मेन टेस्ट असतो की विदाऊट इटिंग बॉडीमध्ये इन्सुलिनचं प्रमाण किती आहे. तर सेकंड HSCRP जो असतो इन्फ्लमेशन, हे मी बरेच लोकांमध्ये बघतो ते 4-5च्या वर असतं. तर ते आम्ही ट्राय करतो की 3च्या आत, 2.5च्या आत आलं पाहिजे. तर दॅट इज वन मोर गोल. लोकांमध्ये एक सूज आलेली असते बेसिकली शरीरात, तर एक शाईन पण असं असतो इन्फ्लमेटरी, तर ते सगळं कमी करायचा प्रयत्न. तर हे 2 टेस्ट थोडेसे जास्त महत्त्वाचे. याच्यानंतर ऑफकोर्स मेटाबॉलिक प्रोफाईल जे आम्ही म्हणतो, लिव्हर, किडनी, थायरॉईड, डायबिटीज, हे सगळं आहेच, कोलेस्ट्रॉल वगैरे. पण ते स्टँडर्ड टेस्ट आपण कमेंट्समध्ये टाकून देऊ लोकांना फर्स्ट कमेंटमध्ये, तर त्यांना लॅबमध्ये ते करवता येईल. नक्कीच. आता जर आपण पहिला महिना बघितला, आपला मागचाही एपिसोड बघितला आहे अनेकांनी आणि हाही बघतील आणि घेतलं मनावर की आता बास करायचं आहे,
पहिल्या महिन्याचा काय प्लॅन पाहिजे डोक्यात? पहिल्या महिन्यात काय ठरवायचं आधी की माझं गोल काय आहे. लोक काय करतात ते वन साईज फिट्स ऑल अप्रोच करतात की जो आला वेट लॉस 50 किलोचा माणसाचं वजन झालं 60, तोही ते प्लॅन करतोय. जो 120 किलो तोही ते करतो आणि वय न बघता सुद्धा हाय प्रोटीन लो कार्ब डाएट करायचे प्रयत्न असतात. किंवा मी पोळी सोडणार, मी भात सोडणार, असं व्हीट सोडायचे आणि राईस सोडायचं, असं एक फॅड असतो. असं काही करायचं नाही. जर तुमचं वय 30च्या वर आहे, फॅमिली हिस्ट्री आहे, डायबिटीज, कोलेस्ट्रॉल, BP, आधी ब्लड टेस्ट करायचे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जर काही अटेम्प्ट करायचं तर बाहेरचं जेवण बंद करा आधी. आणि एक थोडं ॲनालाइज करा की डाएट म्हणजे काय. डाएट म्हणजे बघा, कार्ब, प्रोटीन, फॅट हे 3 मुख्य आहेत. त्याच्यापुढे सॉल्ट, ऑइल अँड शुगर हे बेसिक इन्ग्रेडियंट कार्ब, प्रोटीन, फॅट असतो कुठल्याही जेवणामध्ये. त्याच्यावर टेस्ट आणायला आपण सॉल्ट, ऑइल अँड शुगर घालतो. आता ह्या 6च्या कॉम्बिनेशनमध्ये कॅलरी निर्माण होतो की ह्या जेवणाची कॅलरी किती होतं. आता या 7मधनं एक्सेस कुठला आहे ते थोडंसं आपण स्वतःच ॲनालाइज केलं ना की माझ्या डाएटमध्ये कार्ब फार जास्त आहे किंवा साखर किंवा तेल, त्या आयटमला थोडंसं कमी करायचं. हे असे छोटे छोटे सुरू करायचं. त्याच्याने काय होतं, 300-500 कॅलरी कमी होत जातात. फर्स्ट स्टेप असतो मेडिकल टेस्ट. सेकंड स्टेप ॲनालिसिस की माझं कुठं चुकतं आहे. त्याच्यानंतर आपण 10 गोष्टी आणू की मी हे चालू करणार, ते चालू करणार, पाण्यामध्ये हे घालणार, सकाळी उठून निंबू पाणी पिणार, ते सगळं नंतर. सुरुवातीला ॲनालाइज करा की माझं वजन वाढतंय कशाला. बस, दॅट इज द क्रिटिकल क्वेश्चन. क्रिटिकल हे नाही आहे की मी काय चालू करू. आणि मला फेवरेट प्रश्न असतो, सर मेरे को वेट लॉस करना है, मैं क्या खाऊं. अरे खाने से ही तो वेट बढ़ा है, नहीं खाने से कम होगा ना. पण तो उलटा प्रश्न असतो नेहमी, सर मी उद्या फास्टिंग करतोय, मी काय खाऊ. अरे राजा, काय खायचं नाही आहे, बंद करायचं आहे. पण बंद ना, मी काहीच नाही खाणार म्हणजे काय खाणार. त्याचाच प्रेशर येतं लोकांना. कदाचित लोकांना प्रश्न काय आहे की मला काहीतरी खाऊन वेट लॉस करायचं आहे. हा त्यांचा एक बेसिक माइंडसेटच आहे. मनस्थिती तशी आहे की ठीक आहे, मी बिस्किट बंद करतो, ब्रेड बंद करतो, पण मग काय खाऊ. अरे काहीच खायचं नाही आहे. तर फर्स्ट स्टेप इज 1 मंथला बाहेरचं जेवण ॲनालाइज करा कुठे वाढलं आहे. त्याच्याने कॅलरी आपोआप 300-500 कमी होतात आणि 5 किलो तसेच कमी होतात. कठीण नाही आहे ते. ओके. आपण आता थोडंसं एज स्पेसिफिक आणि जेंडर स्पेसिफिकही विचार करूया. म्हणजे विशेषतः समजा आता बायकांचा आपण विचार केला, की तुमचंही आत्ता एक रिसेंट रील आहे की 30 ते 60 वयोगटातल्या ज्या बायका आहेत त्यांना गिल्ट कशाचा येतो की मी रोज व्यायाम नाही करत आहे आणि मग मिस होतो, मी आठवड्यातनं 2च दिवस करते आहे. तर काय सल्ला द्याल तुम्ही सगळ्याच या एज ग्रुपमधल्या बायकांना? इनफॅक्ट ह्या एज ग्रुप्स कुठल्याही ओव्हरवेट जे वुमन आहे, विमेनमध्ये तेवढा टेस्टोस्टेरोनचा प्रमाण नाही आहे की जेव्हा ते जिम माणसांसारखं करणार की अचानक बॉडी बनणार. थोडंसं टोन होतो थोडंसं. पण विमेनमध्ये जे फास्टिंगचा जो इफेक्ट असतो तो टेरिफिक असतो. आताच येता मी एक पेशंटशी बोलत होतो, तिचं वजन 137 होता जानेवारीमध्ये. तर आमचं बोलता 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 बरेच सायकल झाले तिचे. आत्तापर्यंत जिम चालू नाही केलं आहे. आज सकाळी तिचं वजन 106 किलो आहे. काय केलं आहे आम्ही, फक्त जेवणाचं प्रमाण कमी केलं आहे. कारण ओबेसिटीमध्ये फॅट हॅज टू बी स्टार्व्ड. हे क्रिटिकल कॉन्सेप्ट आहे. मसलला जर ट्रेन केलं तर त्याला खाऊ घालावं लागतं. मसल असं सस्टेन नाही होत. आपला विचार काय आहे की मी काहीतरी खाणार आणि माझं वजन वाढण्या नाही पाहिजे. पण लठ्ठ माणसाच्या शरीरामध्ये जेव्हा आपण खातो त्याचं स्टोरेज नेमकं जातं फॅटला. बॉडीने बर्न नाही ते नाही केलं पाहिजे, स्टोअर नाही केलं पाहिजे, पण बॉडीचं टेंडन्सी तशी असते लठ्ठ माणसामध्ये. तर त्याची जेव्हा इन्सुलिन लेवल ड्रॉप होतो तो स्वतः कमी खाऊ शकतो. दॅट इज द गोल की ओव्हर फ्यू मंथ्स. तर आता 4-5 वेळा खाऊन दिवसात मग वजन वाढतं आहे. तेच 4-5ला जर आपण हळू 3, 2 आणि 1 वर आणलं, फायनली 1 वर राहायचं नाही आहे. लोकांना भीती वाटते की खायचंच नाही का. नाही, एक सेन्सिबल वेटपर्यंत यायच्या आधी, त्याच्यानंतर आपण सेकंड मील चालू करू ना. आणि तुम्ही जे म्हणताय सेन्सिबल वेटपर्यंत यायचं आहे, तोपर्यंत एक्सरसाइज खूप जास्ती करायचा नाही आहे. जे तुम्ही लास्ट टाइम म्हटलं की डाएट डिसाइड्स वेट, एक्सरसाइज डिसाइड्स शेप. ॲक्टिव्हिटी करायचं, एक्सरसाइज नाही. ओके. ॲक्टिव्ह म्हणजे काय, मी सकाळी उठून गेलो, कामावर गेलो, मी गाडी चालवत गेलो, मी मेट्रो पकडलं, दॅट इज ॲक्टिव्हिटी. त्याच्यानंतर मी जेवण झालं की एक 15-20 मिनटं फिरून आलो ऑफिसच्या भोवती. चहा प्यायला नाही, तर फिरून आलो. असं बेसिक ॲक्टिव्हिटी. किंवा थोडे पायऱ्या चढलो ऑफिसमध्ये, बास.
एक्सरसाइज ज्या अजेंडानी माणूस जातो, 1 तास मी जिम करून येणार, 500 कॅलरी बर्न करून येणार, ते सगळे कॅलरी मसलमधनं ग्लायकोजनमधनं जातात. ते आपल्याला परत घालावेच लागतात. ते फॅट कॅलरी नव्हते. आणि एक्सरसाइजचा जो कर्ज असतो, डेट, त्याला पेबॅक 48 आवर्समध्ये करावं लागतं. हेच फास्टिंगमध्ये होतं. जेव्हा आपण फास्टिंग सपोज मी 5 दिवस केलं, पहिले 2 दिवस आपण फक्त मसलमधनं ऊर्जा कमी करतोय. ते कमी झाल्यावर ॲक्च्युअल फॅट लॉस, जे आम्ही किटोसिस म्हणतो, सुरू होतो. पण 5 दिवसानंतर जेव्हा मी परत जेवायला सुरू होतो, ते फर्स्ट 2 दिवसाचं वजन परत येतं. कारण ते वॉटर प्लस ग्लायकोजन होतं. ते आपलं सेव्हिंग्ज अकाउंट आहे. सेव्हिंग्ज अकाउंटवरच ही गाडी चालते. तर ते आपल्याला घ्यावंच लागतं परत. पण जे फॅट लॉस झाला 3rd, 4th, 5th, 6th डेला, ती ॲक्च्युअल फॅट लॉस होती. ते एक्सरसाइजनी होत नाही. राईट. आता बऱ्याचदा असं होतं की 30sमध्ये, अर्ली 30sमध्ये मेटाबॉलिझम चांगलं असतं, काही खाल्लं तरी पचतं. तर पण 30s हेच खरंच जागवण्याचं वय आहे, किंवा जर वजन वाढतं हे दिसते आपल्याला, तर 30sमध्येच जर काळजी घेतली तर 40s, 50sमध्ये हे होऊ शकतं. 30sमधले जे आहेत आपले सगळे ऑडियन्स, त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल? कारण त्यांचंच बाहेरचं खाणंही जास्ती आहे, सगळ्याच गोष्टी आहेत, स्ट्रेसही जास्ती आहे. मी मागच्या वेळी पण बोललो होतो की जसं तुमचा डेकेड बदलतो, माझ्याकडे कितीतरी मुलं मुली येतात 31, 32, अचानक 20 किलो वाढले, अचानक 10 किलो वाढले, कारण घर सोडून आलेत, कॉलेजचे दिवस संपलेत, ॲक्टिव्हिटी थांबले, जॉब सुरू झाले, काय काय जणांचं लग्न झालं, आणि अचानक एक शिफ्ट झालं आहे लाईफमध्ये, आणि सेडेंटरी लाईफ सेटल झालं. वजन 10 किलो. कारण अजूनही तुम्ही तेच खाताय. सकाळी उठून उपमा पोहा, सकाळी चहा, मग उपमा पोहा, मग काहीतरी फ्रूट 11 वाजता, त्याच्यानंतर वरण भात, दही भात, तूप साखर वगैरे सगळं, मग संध्याकाळी काहीतरी जाऊन भजिया बिजिया वडापाव खायचं, मग रात्री परत लंचसारखं. हा जो टिपिकल कॉलेजचा शेड्यूल होता, हे होतं ठीक, कारण तुम्ही मॅच्युअरिंग ॲडल्ट होता 30पर्यंत, तुमचा अजून डेव्हलपमेंट होतो. 30 नंतर देर इज नो डेव्हलपमेंट. आता एजिंग सुरू होतो. एजिंगला आपल्याला रिस्पेक्ट द्यावं लागतं की, आणि प्लस माझा लाईफस्टाईल बदलला आहे. मी आता सेडेंटरी 10-10 तास लॅपटॉपच्या समोर बसलो आहे. हो, तेवढी ऊर्जा गरज नाही आहे. तर फर्स्ट रेकग्नाईज करायचं की मला आता ऊर्जाचं 30% करेक्शन करायचं आहे. जर मी 2000 कॅलरी खातो, तर कसं करू मी ते कमी? 1600, 1500. व्यायाम केलं तर घ्या ना जास्त, पण व्यायाम नाही केलं तर नाही. ते 30sला जेवढं लवकर ते एक अवेअरनेस येईल. आणि 30sमध्ये विमेनला एक कळलं पाहिजे की त्यांची जी आता बोन डेन्सिटी आहे, ताकद जी आहे, ती सगळ्यात जास्त 30sमध्ये राहणार आहे. तर ह्या वयामध्ये जर त्यांनी बिल्ड केलं त्यांची बॉडी, तर लाईफ टाईम ते सर्व करेल त्यांना. पण अनफॉर्च्युनेटली हे वय कॅरियरबरोबर पण क्लॅश होतो, प्रेग्नन्सीज बरोबर क्लॅश होतो, मग ते होत नाही. मेनमध्ये होऊन जातो, कारण बरेच मेन जिमला जाऊन बॉडी बनवतात ह्या वयाला, लेडीजमध्ये राहून जातं. आणि म्हणून ते 40sला आले की ते 60ला 70, 70ला 80 आणि 80ला 90 पोचतं मेनोपॉजपर्यंत. हो. आणि आमची इच्छा आहे की त्यांना 30sमध्येच थोडंसं जाणीव झाली ना की थोडं कार्बोहायड्रेट, तेल कमी खायला सुरू केलं, तर दे कॅन होल्ड द वेट कमी. ओके सर, मग आयडियल डाएट असं तुम्ही काही सांगू शकता? 30मधला एखादा स्त्री किंवा पुरुष आहे, अर्ली 30sमधला किंवा लेट 30sमधला, काय काय त्यांनी अवॉइड केलं पाहिजे किंवा काय खाल्लं पाहिजे आवर्जून? माझ्या हिशोबाने थोडेसे सप्लिमेंट्स केले पाहिजे. आधी आपलं बॉडी फॅमिली हिस्ट्री बघा, आईवडिलांमध्ये काय सिच्युएशन आहे. जर ते तुमच्यापेक्षा 25 किंवा 30 वर्ष मोठे आहेत आणि त्यांच्यामध्ये आता डायबिटीज दिसायला लागलं आहे किंवा कोलेस्ट्रॉल दिसायला लागलं, हे तुमच्यामध्ये 40लाच सुरू होणार आहे. कारण आपल्या जनरेशनची कॅलरी इंटेक फार हाय आहे कम्पेअर्ड टू दॅट जनरेशन. तर जर ॲनालाइज केलं की ही विकनेस आहे आमच्यामध्ये, तो जो फूड कंपोनंट आहे, जर कोलेस्ट्रॉल आहे तर आत्तापासूनच तेलकट आयटम थोडेसे कमी. जर डायबिटीज आहेत आत्तापासून थोडं साखर, कार्बोहायड्रेट थोडंसं कमी, 10-20%. तर प्रोटीन सगळं रॅशनलाइज करून टाकायचं. एवढी ऊर्जाची गरजच नाही आहे. बेसिकली ऑपॉर्च्युनिटी इटिंग बंद करायचं. बाहेर गेलं तर 22-25 वाला आम्ही काही सोडायचो नाही, आता ते सोडून यायचं, जस्ट सोडून यायचं. असं करायचं, असं करून घरी येत, नमस्कार करून बस. राईट. आता आपण जर 40कडे गेलो, समजा आपल्या वयाचे आहेत सगळे जण, तर 40शीत पण तुम्ही म्हणलात तसं 3 टाईमचं मील अनेकांचं असतं. तर 40शीत नेमकं बाबा 40शीपर्यंत काहीही केलेलं नाही आहे, व्यायामाचा गंध नाही आहे, डाएट माहिती नाही आहे, 40शीत जाग आलेली आहे, वजन आहे एक 10, 15, 20 किलो जास्ती आहे, तर मग असं काय शहाणपण घेतलं पाहिजे 40शीतल्या लोकांनी? सगळ्यात महत्त्वाचं आहे ब्लड टेस्ट आधी करायचे. कारण आता रिस्कचा एज सुरू झाला आहे, हार्ट डिझीज वगैरे. तर आता फर्स्ट स्टेप टेस्ट बघून HSCRP, इन्सुलिन फास्टिंग वगैरे, की माझं काय चाललं आहे शरीरात, त्याच्या हिशोबाने इमिजिएट चेंजेस करायचे. आणि
डायटिशियनकडे जाऊन भेटायचं. प्रोटीनचं प्रमाण थोडंसं वाढवायचं, एक ॲटलिस्ट इफ नथिंग 0.8 पर kg तरी वाढलं पाहिजे. सप्लिमेंट सुरू करू शकतो. आणि आता ॲक्सेप्ट करायचं की मी विराट कोहली होणार नाही आहे. हे काही लोकांना 30मध्ये फार असं असतं की नाही, मी अजूनही होणार आहे, मी विकेंडला क्रिकेट खेळतो. हो राजा, पण विराट कोहली विकेंडला जाऊन रेस्टॉरंटला बदडून येत नाही, ते आपण करत असतो. तर ते तसं नाही चालत. म्हणजे विराट कोहली माइंडसेट आणि लाईफस्टाईल कुछ और, मग प्रॉब्लेम. आणि जेनेटिक्स अजूनच तिसरं, तर मग त्रास होणार आहे. तर मी लोकांना सांगतो की 40sला सेटल डाऊन, की जे तुम्ही नाही जिंकलात, कारण 40sपर्यंत पहिली गोळी सुरू होते नॉर्मली कुठलीही, कोलेस्ट्रॉलची, डायबिटीसची, बीपीची, थायरॉईडची, कुठली तरी एक गोळी चालू होणार आत्तापर्यंत. तर त्याला नीट रिस्पॉन्स देणे की आहे आता प्रेशर दिसायला लागलं आहे. राईट. होतं काय बऱ्याच की अशी एखादी जर गोळी सुरू झाली तर त्यांनीच बरेचसे जण खच्ची होतात की आता काय संपलं सगळं, किंवा दुसरीकडे ते कारणही असतं, अरे मी केलं असतं पण मला नेमका आता BP आहे. नाही, गोळी बंद करायचं नाही, माझ्या आईवडलं जेनेटिक आहे, हां, जी चूक नाही आहे. करेक्ट. कोण म्हणतंय चूक आहे? जस्ट रिलॅक्स, जे आहे ते आहे, रियालिटी आहे, आता पुढे सरकायचं आहे. हे बघ, लाईफ एक्सपेक्टन्सी World War II 30 to 35 होतं. त्याच्यानंतर हे ॲलोपॅथीमुळे डबल आता झालेलं, आता हळू थोड्या वेळाने ट्रिपल होणार आहे. आताच ऑलरेडी 70 to 75, जेवढं डेव्हलप्ड कंट्री तेवढं ते वाढत जातं. तर कुठल्या तरी एजला आपल्या ऑर्गन्सवर प्रेशर दिसणार आहे, तर कुठलं ना कुठलं तरी गोळी आपल्याला चालू करणार आहे. दॅट इज इनएव्हिटेबल. तर उगीचच गोळ्यांना काहीतरी याच्या साइड इफेक्ट आहे, उसका गलती है, ॲक्च्युली मैं स्टॅटिन चालू किया इसलिए उसके कारण मेरा किडनी खराब हो गया. तुम्ही 20 वर्षापासून जास्त खाताय, त्याचा काय परिणाम नव्हतो का किडनीवरती? पण लोकांना काय एक विलन लागतो, तर गोळ्यांना त्यांनी विलन बनवून ठेवलेले. जेवणाला कधी नाही करत ना आपण. तर ते आपल्याला आधी ॲक्नॉलेज करायचं आहे की हे जेवणामुळे आलेलं आहे, तर सेटल डाऊन. राईट. पण तरी सर, म्हणजे काही डिसिजेस हे नोटोरियस आहेत, म्हणजे एस्पेशली थायरॉईड वगैरे असेल तर वेट गेनची टेंडन्सी दिसते का अशा लोकांमध्ये, आणि मग त्यांनी वेट मॅनेजमेंट कसं केलं पाहिजे? आता थोडं मुर्गी अंड आहे ते हिशोब, की आता आधी वेट गेन आलं की आधी थायरॉईड आलं की आधी लाईफस्टाईल शिफ्ट झालं, प्रेग्नन्सी झालं, काहीतरी ट्रिगर लागतो. आम्ही बरेच लोकांना बघतो ज्यांच्यामध्ये वेट गेन नव्हतं, त्यांच्यामध्ये थायरॉईड नसतो. मग त्यांच्यामध्ये का नाही आलं थायरॉईड? म्हणजे थायरॉईड आलं असतं तर मग वेट गेन झालं असतं. पण ते आता परत सांगतो, अशी थायरॉईड फ्यूज बॉक्स आहे फायनली गाडीचा. तर हा AC आहे, हे AC आहे या रूमसाठी 1 टनचा, रूम वाढवून ठेवला, पूर्ण बंगल्याला थंड कर, मग 1 टन नाही पुरणार. तसंच होतं गाडी थायरॉईडचं. तुम्ही बॉडीचं प्रमाण वाढत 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 चाललं, एक दिवशी थायरॉईड म्हणतं मला नाही झेपत एवढं मोठं. तर ते प्रमाण जेवणाचं कमी केलं की आपोआपच ते थायरॉईडला जमतं काम. थायरॉईड, पॅनक्रियास सगळे सेम आहेत. या सगळ्यांना एक गोल वेट ठरवलं की माझं कॉलेज वेट प्लस GST. सोपं गणित आहे. कॉलेज वेट प्लस GST. तुझं वजन किती होतं कॉलेजमध्ये? 60 धर, तर 60 प्लस 20% GST, तर तुझं 12 किलो, म्हणजे 72 किलोपर्यंत तू गेलास तर बॉडी खेचू शकेल गाडी. त्याच्यानंतर तुझे जेनेटिक्समध्ये जे काय प्रेशर आहे, कोलेस्ट्रॉल, BP, तर थोडं थोडं ते चिन्ह दिसायला लागतील लॅब रिपोर्टमध्ये. अँड टिपिकली ते फॅटच वाढते इंडियन्समध्ये. आम्ही लवकर एवढे मसल नाही वाढवत, कारण एकतर आपण जिम जात नाही आणि दुसरं आपली प्रोटीन इंटेक कमी आहे. तर लगेच पोट बाहेर येतो, तर वेट वाढतं, पोट पण बाहेर येतो. तर हा इंडियनचा खासियत आहे, जे थिन आउटसाईड फॅट इनसाईड असं म्हणतो ना, टोफी. तर हे टिपिकल आपलं बॉडी टाईप आहे. पण विमेनमध्ये मी 30% देतो GST, लक्झरी GST देऊ, आणि 40% देऊ जर 2 प्रेग्नन्सी झालेत. कारण सपोज तुमचं वेट, आणि त्यांचं वेट कमीही असतो, कॉलेजच्या वेळेला 50 वगैरे असतं, तर 50 प्लस 40% 70 जातो. 70पर्यंत ठीक आहे, पण परत सगळं वेट पोटात नाही चालणार. म्हणजे बॉडीमध्ये टोनच नाही आहे, ट्रायसेप वगैरे लूज झालेत, दॅट इज नॉट ॲक्सेप्टेबल. म्हणजे तुमचं वेट जिम करून करून 70 गेलं तर ठीक आहे, पण व्यायाम न करता जर 70 गेलं आहे तर मग तो फॅट वाढलेला आहे. आणि तो 20-25% जे फॅट वाढलं आहे त्याच्यामुळे प्रॉब्लेम येणार. तुम्ही सर पोटावरच्या चरबीचा उल्लेख करताय, ज्याला व्हिसरल फॅट म्हणतात मला वाटतं, तर ते किती धोकादायक असतं आणि त्याची काळजी कधीपासून घेतली पाहिजे? म्हणजे पोट सुटतं हे कळल्या क्षणी काहीतरी ॲक्ट केलं पाहिजे. हो ना, ते इंडियन्समध्ये टिपिकली पोट बाहेर निघणे 2 चिन्ह आहे, की एक तर तुमचा व्यायाम कमी आहे, कारण एक्सरसाइज डिसाइड शेप. कुठलाही माणूस जो व्यायाम करतो आणि खातो, आता कुठलाही अमेरिकन रग्बी प्लेअर घे, कुठले ड्वेन जॉन्सन, हे जे बॉडी बिल्डर लोक आहेत, त्यांचं सुद्धा वजन 120 किलो आहे, पण पोट बाहेर नाही आहे. का? कारण व्यायाम आहे आणि थोडं सेकंड प्रोटीन इंटेक आहे.
तर जो प्रोटीन घेतो आणि थोडं व्यायाम करतो, वजन वाढतंच. वाढत्या वयाने वजन वाढणार, GST पर्यंत वाढणारच. पण ते मसल वाढलं की फॅट, ते तुमच्या हातात आहे. तर पोट जर वाढलं याचा अर्थ आहे की तुम्ही व्यायाम करत नाही आहे आणि तुमचं प्रोटीन कमी आहे. दुसरी चूक काय, लोक प्रोटीन घेतात पण कार्बोहायड्रेट कमी करत नाही. मी प्रोटीन शेक पिणार पण वरण भात तेवढंच खाणार, मग ते ॲडिशनल झालं ना. ते ॲडिशनल नाही करायचं. कितीतरी लोक आहेत, कारण त्यांनी एक स्टॅक बनवलं आहे जेवायचं, की मला हे 6 आयटम दिवसात खायचेच आहेत, कॉफी 3 प्यायचेच आहेत. हो बरोबर आहे, पण ते दूध कमी कर ना त्याच्यातलं. तर हे स्टॅकिंग जो असतो इफेक्ट, त्या 20चा स्टॅक झाला 30, मग 40, सवय वाढत गेल्या. तर ते हळूहळू रिवाइंड करायच्या, एक्सेस काढून टाकायचं. कारण तो जुना मॉडेल होता ना, 7 आयटम, कार्ब, प्रोटीन, फॅट, सॉल्ट, ऑइल अँड शुगर, हे वेगळ्या कॉम्बिनेशन्समध्ये आपल्या बॉडीला जमत नाही. तर ते कमी करत जायचे हळू. अवेअरनेस पाहिजे बस. हो, स्त्रियांविषयी बोललो आपण. म्हणजे तुम्ही त्यांच्याविषयी बोलताना प्रेग्नन्सीचा एक उल्लेख केला. तसाच आणखी एक अटल टप्पा असतो मेनोपॉजचा. तर मेनोपॉजच्या वेळेला पण वेट गेनची टेंडन्सी असते का बायकांमध्ये, आणि त्यावेळेला नेमकी काय काळजी त्यांनी घेतली पाहिजे? ही सुरुवात होते 30ला. 30पासनं सपोज फर्स्ट टाईम जेव्हा सेडेंटरी जॉब सुरू होतो, मे बी लग्न होतं, मे बी पोरं होतात, तर हे सगळे टायटॅनिक जेव्हा चालत असतो, असे आईसबर्ग असतात ना, हे असे 4-5 आईसबर्ग आहेत त्यांच्यासाठी. तर किती पाणी लोड होणार त्या शिपमध्ये ते त्याच्यावर डिपेंड आहे मेनोपॉजला तुम्ही कसे पोचलात. ओके. फर्स्ट स्टेप आहे तुमची हेल्थ आणि फिटनेस किती होती मेनोपॉज. गोईंग इन टू मेनोपॉज, हाऊ फिट वर यू, तेवढ्या फिटनेसनेच तुम्ही बाहेर येणार आहात. लोक बरेच फक्त याला मेनोपॉजलाच ठरवतात, की मेनोपॉजमुळे माझं वजन वाढलं, जसं की त्याच्या आधी तुम्ही कॉलेज वेटच्या आत जवळच होता. तर फर्स्ट गेट दॅट राईट, की जर तुम्ही पेरीमेनोपॉज असाल 40 to 48, त्या काळामध्ये ॲब्सोल्यूट फोकस कमी करून कॅलरी कमी करायच्या आणि फिटनेस वाढवायचं. मेनोपॉजमध्ये त्रास होणारच आहे, कारण एस्ट्रोजन हॉलिडे असतो, ते हॉर्मोन्स जे ॲक्च्युली ट्रिगर वेट लॉस ते नाही आहेत तेवढे, ते वरखाली लेवल्स होतात. आणि चुकून जर तुम्ही त्याच वेळेला सुट्टीवर गेलात जेव्हा तुमचा हॉर्मोन्स म्हणजे नीट काम करत नव्हते किंवा प्रमाण जास्त नव्हतं, तर मग ते अचानक 2-5 किलो, लिटरली लेडीज म्हणतात 1 आठवड्यामध्ये 3 किलो वाढले. हो, पण ते थोडं सिच्युएशनल होतं, कारण तुम्ही गेलासुद्धा होता ना हाय कॅलरीमध्ये. चूक कोणाची नाही आहे, हे एक सिच्युएशन आहे, त्याला थोडंसं केअरफुल राहावं लागतं. मी नेहमी त्यांना सांगतो कॅलरी ऑफसेट करा. त्यावेळेला एकदम लक्ष पाहिजे, की जर माझं ओव्हर इटिंग झालं आहे, गोव्याला जाऊन झालं 2-4 दिवस 5 स्टारमध्ये राहिलो, पण लगेच आल्यावर ते ऑफसेट झालं पाहिजे. नाही केलं ना तर मग ते थोडं परमनंट होऊन बसेल. ते आत्तापर्यंतचा एपिसोड जर तुम्ही इथपर्यंत बघितला असेल तर कसा वाटतो आम्हाला नक्की सांगा. तसंच डॉक्टर मल्हार यांच्यासाठी काही प्रश्न असतील तर तेही आम्हाला आवर्जून हक्कानं कमेंट्समध्ये विचारा. तुम्ही मागच्या वेळेला जे प्रश्न विचारलेले आहेत त्या सगळ्या प्रश्नांचाही समावेश आम्ही या एपिसोडमध्ये करतो आहे. मग अनफॉर्च्युनेटली एवढ्या लोकांच्या कमेंट्स आहेत की प्रत्येकाचं नाव घेऊन तसं विचारता येत नाही आहे, पण ते सगळे प्रश्न येतील हे आम्ही नक्की एन्श्युअर करतो आहे. तसंच यूट्यूबचं अलीकडेचं एक नवीन फीचर आहे हाईप. जर तुम्हाला हा स्पेसिफिक एपिसोड चांगला वाटत असेल तर तुम्ही हाईप नक्की करा. तुम्ही हाईप केल्यामुळे हा एपिसोड आणखी काही हजार लोकांपर्यंत यूट्यूबचा अल्गोरिदम पोहोचवणार आहे. तसंच नेहमीचंच अपील, तुम्ही व्हिडिओज बघताय, पॉडकास्ट बघताय, शेवटपर्यंत बघताय, पण काही कारणांनी अजून सबस्क्राईब केला नसेल आपला देहबन चॅनल तर नक्की करा. आणि त्या शेजारी एक बेल आयकॉन असतो त्याच्यावर एक क्लिक करा, म्हणजे दर गुरुवारी रात्री 8:30ला जो आपण नवीन एपिसोड घेऊन येतो त्याचं नोटिफिकेशनही नक्की तुमच्यापर्यंत येत राहील. डॉक्टर, आता अनेक जण मागच्या एपिसोडवरही हे विचारत आहेत की डॉक्टर पुण्यात असतात का, त्यांचं क्लिनिक कुठं आहे, त्यांना अप्रोच कसं व्हायचं. तर आम्ही जिथे जिथे शक्य तिथे नंबर दिला आहे क्लिनिकचा. थोडंसं सांगता आपल्या सगळ्याच ऑडियन्ससाठी. हो, ॲक्च्युली फ्रीडम फ्रॉम डायबिटीज अँड ओबेसिटी ही संस्था डॉक्टर प्रमोद त्रिपाठी आणि मी एकत्र चालवतो आणि ऑलमोस्ट आता 13 वर्ष झालेत. पुण्याच्या प्रभात रोडवर आहे. आमचं सगळं सर्व्हिसेस बेसिकली ऑनलाईनच आहे, रिव्हर्सलचे, डॉक्टर, डाएट, एक्सरसाइज. आणि आम्हाला जर कनेक्ट करायचं असेल तर बेस्ट यूट्यूब कमेंट्सपेक्षा ते इंस्टाग्राम किंवा फेसबुकमध्ये मेसेजेस असतात, DM जे म्हणतो, तिथं पाठवलं तर आमची टीम तुम्हाला लगेच कॉन्टॅक्ट करणार. जे काय असेल, अपॉइंटमेंट असो की प्रोग्रामची डिटेल्स, सगळं इन्स्टा आणि ह्याच्यावर आहे. तर आरामात ते कॉन्टॅक्ट करू शकतात. आमचे मग कॉन्टॅक्ट करतात. परफेक्ट. फिटनेसविषयी आपण बोलत होतो, तर बरेच जण फिटनेसच्या बाबतीत काय ढोबळ चुका करतात असं तुम्हाला दिसतं. मी माझ्या बाबतीत सांगतो. मी मागच्या वर्षी पहिल्यांदा जिममध्ये गेलो तर इन्स्ट्रक्टर मला पहिल्याच दिवशी म्हणाला की आपण एक किडनीची गोळी सुरू करू आणि एक प्रोटीन सप्लिमेंट सुरू करू. तर हे असं इन्स्ट्रक्टरचं कितपत ऐकावं, नाही ऐकावं, काय नेमकं
सुरू कसा करावा, म्हणजे तो फिटनेसच्या चुका कशा टाळायच्या? हे एक हॉलिस्टिक अप्रोच असतो माणसाला आधी, की माझी अपेक्षा काय आहे ह्याच्यातनं. सगळ्यात मेन आहे की कुठलीही नवीन गोष्ट चालू करायची आहे हेल्थच्या मामल्यात, म्हणजे फर्स्ट त्याचा एक्सपर्ट कोण आहे? हेल्थ. सपोज तुला आधी वेट लॉस करायचं आहे तर वेट लॉस एक्सपर्ट लागतो. वेट लॉस एक्सपर्ट इज नॉट अ जिम ट्रेनर. जिम ट्रेनर असतो स्ट्रेंथ वाढवण्याचा एक्सपर्ट. तू जिमला गेला, जसं 2-2.5 किलोच्या डंबेलपासून 20 किलोला कसं पोहोचवायचं तो त्याचा काम आहे. स्टॅमिना कसं वाढवायचं त्याला सगळं येतं. पण तू वेट लॉसची गोळी घेतली पाहिजे की नाही, इंजेक्शन घेतले, ते त्याचं काम नाही आहे. तर फर्स्ट इज चुकीचे प्रश्न चुकीच्या माणसाला न विचारावे. दुसरी गोष्ट, सपोज तुझ्या मेडिकल रिपोर्ट्समध्ये काहीतरी आहे, डायबिटीज आहे, तर प्लीज जिमला जाऊ नका. आधी एका डायटिशियनला भेटा आणि डायबेटॉलॉजिस्टला भेटा. क्रिटिकल काय आहे की बरोबर जेव्हा पहिल्यांदा लॅब रिपोर्ट हातात येणार, राईट पर्सन फॉर राईट क्वेश्चन्स, आणि राईट क्वेश्चन्स विचारून ते प्रश्नाचे उत्तर ऐका. लोक काय करतात आजकाल, ते प्रश्न घेऊन ChatGPTला टाकून देतात, त्याच्यानंतर तिसरंच गोष्ट स्वतःच डॉक्टर होत बसतात. तर हे सगळं करण्याऐवजी सिम्पल आहे, फर्स्ट राईट क्वेश्चन, राईट पर्सन. बरोबर. काही चालू करायच्या आधी, मग ते प्रोटीन पावडर असो किंवा ते कुठलेही औषध असो, सप्लिमेंटसुद्धा B12, D3, काही चालू करायच्या आधी प्लीज कन्सल्ट GPकडे जा. पण GPला हे विचारू नका की मी प्रोटीन पावडर चालू करू की नाही, हे त्यांना पण माहीत नाही. हे न्यूट्रिशनिस्टचं डोमेन आहे. कारण न्यूट्रिशनिस्टला कळतं की तुमच्या डाएटमध्ये काय कमी जास्त आहे, ते त्यांचं ट्रेनिंग आहे. आणि जर तिला किंवा त्याला वाटलं की तुझ्या डाएटमध्ये जेन्युइनली प्रोटीन कमी आहे, तू व्हेजिटेरियन आहेस, अच्छा बाबा तुम्ही एक 10 ग्रॅम 15 ग्रॅम प्रोटीन पावडर चालू करा. तुम्ही व्यायाम चालू करताय का, तुमची गरज थोडी अजून आहे, लेट द डायटिशियन डिसाईड. बरोबर. न्यूट्रिशन हा जिम ट्रेनरचा काम नाही आहे, न्यूट्रिशन डायटिशियनचा काम आहे. औषध डॉक्टरांचं काम आहे. ताकद आणि स्टॅमिना वाढवायचे कामं हो, जिम ट्रेनरचे आहेत. राईट. तर मेन क्वेश्चन कोणाला विचारताय, ती चूक जर तुमचीच झाली, देन रिस्पॉन्सिबिलिटी इज युअर्स. करेक्ट. जिम बाबतीत अनेक गैरसमज आहेत लोकांच्या मनात, म्हणजे ओव्हरऑल स्ट्रेंथ ट्रेनिंगबद्दलच, की मी वॉक करीन 45 मिनटं, अजून काय सायकलिंग करीन किंवा काय टेकडीवर जाईन, पण मला ते जिम सांगू नका, स्ट्रेंथ ट्रेनिंग सांगू नका, असं अनेकांचं म्हणणं असतं. काय सल्ला द्याल तुम्ही? आम्ही फक्त सांगू की जस्ट बेसिक थोडं ताकद वाढवून, कारण ताकद हा मेन फिटनेस कंपोनंट आहे जो कमी होत जातो वयानुसार. कारण आर्थरायटिस जो चेंजेस होतात, एक जेव्हा आपण चालतो अचानक पाय असं मुरगळतो कुठेतरी, ती ताकद जी आहे शरीरामध्ये की स्वतःला सांभाळायला, ती येते स्ट्रेंथनी. सपोज माझा कुठेही दगडावर पाय लागला चालताना, ते असं निसटून लगेच परत आला पाहिजे, ते कुठून येणार, ते ती ताकद टू हँडल दॅट सडन फोर्स फक्त जिममध्ये येतो. तर बेसिकली आपल्याला फोर्स जो ट्रेनिंग असतो, फोर्स प्रोडक्शन, ते फक्त जिममध्ये होतो. थोडंसं योगा आणि पिलाटेसमध्ये पण होतो, बट तेवढं ॲडिक्वेट आणि आयसोलेटेड फॉर्मॅटमध्ये होत नाही जेवढं जिममध्ये होतो. आता सगळ्या वयाला 2-2 तास जिम करायची गरज नाही आहे. माझे बाबा आहेत, मी आहे, आम्ही अर्धा तास जिम करतो. आम्ही दोघे स्विमर, सायकलिस्ट, डोंगरावर जाणारे लोक आहोत. पण जिमला आठवड्यातनं 2 दिवस गेलं ना, एक दिवशी अप्पर बॉडी, एक दिवशी लोअर बॉडी, बस झालं. त्याच्याऐवजी काय होईल, मग बॉडी ग्रोथमध्ये जाईल, भूक लागेल, प्रोटीन लागेल, मग तुम्हीच प्रॉब्लेम क्रिएट केला. आता तुम्हालाच ते प्रोटीनच्या मागे पाहावं लागेल. अति प्रोटीनची गरजच नाही आहे. ऑल्टरनेट डेसुद्धा घेतलं, शेवटी इट इज अ सप्लिमेंट. आता मला बरेच दिवस, मी नॉन व्हेजिटेरियन आहे, तर माझ्या जेवणामध्ये नॉनव्हेज आलं तर मी त्या दिवशी प्रोटीन शेक घेत नाही, कारण मी तेवढं हेवी वेट ट्रेनिंग करत नाही आहे. बरोबर. आणि घोडा काय करतो, घोडा 80% घासच खातो, विच इज कार्बोहायड्रेट. तो 20% चणे खातो, कारण तो बेसिकली वजन तेवढं ओढत नाही प्रत्येक घोडा, तो पळतो जास्त. तर जे कार्डिओ ॲथलीट्स आहेत, हो, त्यांना जास्त कार्बोहायड्रेटच खावं लागेल. जे जास्त स्ट्रेंथ ट्रेनिंग आणि ग्रोथ करतात त्यांना थोडं प्रोटीन 30-40% पण वाढवावं लागतं. पण ते त्यांचं काम आहे ना. तुम्ही अर्धा तास जिम करून येतं, तुम्हाला कशाला पाहिजे 2-2 शेक? मला वाटतं हा खूप चांगला टेकअवे तुम्ही सांगितलात, की आठवड्यातनं 2 दिवस जिम करणे सफिशियंट आहे, जर तुम्ही बाकी कार्डिओ आणि या सगळ्या गोष्टी करताय निवांत तर. व्यायाम 3 दिवस केलं ना शिस्तीने, जे म्हणतो स्ट्रक्चर्ड एक्सरसाइज, ज्याच्याने तुम्ही आउटपुट मेजर करताय, की मी आज रनिंग केलं, मग 30 मिनटं करतोय, मेजर्ड करताय विथ इंटेन्शन, मग तो 3 दिवस खूप झाले. 2 दिवस स्ट्रेंथ, 1 डे कार्डिओ, खूप झालं. बाकीचे दिवस ॲक्टिव्हिटी आणि थोडं प्राणायाम, थोडं योगा करून बॉडीला आणि मनाला शांत, सगळे हॉर्मोन्स शांत होतात योगामध्ये, कॉर्टिझॉल कमी होतो. हे बघा, फार तान्विक जग आहे आपलं. जेव्हा लोक बिझनेसेस चालवतात, लोकांना इवन होम स्ट्रेस असतो,
या स्ट्रेसला काउंटर करायला लोक शरीराला स्ट्रेस देतात की आता मी जाऊन 2 तास जिम मारेल. अरे ते ऑलरेडी स्ट्रेस्ड आहे बॉडी, तुम्ही त्याला डबल स्ट्रेस देता. आता ते रिकव्हरीचा स्ट्रेस पण आला त्याला, पण तुम्हाला बरं वाटलं ना, कारण एन्डॉर्फिन सिक्रेट झालं, जो पेन किलर आहे, मूड एलिव्हेटर आहे, बरं वाटलं. अरे पण ते बरं वाटायचं मग किंमत असते ना. काय किंमत असते? अजून एकदा खावं लागतं. ते खाल्ल्यामुळे परत मेटाबॉलिक स्ट्रेस वाढतो. तर हा एक चक्रव्यूह आहे. मी लाईफमध्ये स्ट्रेस्ड आहे, मी जिमला गेलो, मला भूक लागली, मी परत खाल्लं. राईट. तर हे पूर्ण सायकलच्या मध्ये बाहेर पडायचं असेल ना, तर सगळ्या गोष्टी करायच्या बट इन लिमिट्स. थोडं जिम, जास्त जे मन लागेल त्या प्रकारचा व्यायाम करा. तुम्हाला जर योगा आवडतं, योगा जास्त करा. तर त्याला आम्ही ॲथलीट आयडेंटिटी म्हणतो. तुमची पर्सनल ॲथलीट आयडेंटिटी जी आहे, तुमचं एक नॅचरल इन्स्टिंक्ट असतो, मला ते आवडतं, मी ते जास्त. पण तिथं जाऊन डिस्ट्रेसचे कामं करायचे नाही आणि आगाऊपणा करायचा नाही की नाही हे बस, हे एक बस पुरे, मी वॉकर आहे, हे पुरे, ह्याच्या पुढे काही नसतं. मग मी बॅग लावून चालेल, पण मी चालणारच. गुडघे जातील चालून चालून चालून. त्याच्याऐवजी थोडं बॅलन्स ठेवा. बरोबर. स्ट्रेसचा उल्लेख आला तर स्ट्रेस आणि झोप या 2 गोष्टी अनेकांच्या बॅलन्समध्ये नसतात. झोप सफिशियंट नसते, हार्डली 6 तास 6.5 तास, आणि स्ट्रेस कायम असतो. तर हे ह्यांनी पण वजन वाढते आणि हे कळत नाही अनेकांना. आहे ना, कारण मॅक्सिमम कॅलरीज जे आपलं बर्न होतात ते फॅट ऑक्सिडेशन जे होतं जेव्हा आपण झोपतोच, कारण तेव्हा आपण काही खाऊ नाही शकत. सोपी गोष्ट आहे. जेव्हा 7 तास माणूस झोपतो तेव्हा बॉडीला चॉईसच नाही आहे, डीप ब्रिदिंग होतो आणि ते फॅट बर्निंगच होतो. पण अनफॉर्च्युनेटली आजचे परत ते जग आहे, आम्हाला नेटफ्लिक्स पण जोडायचं आहे. सगळे डिनरला 8:30-9ला घरी येतात ऑफिसमधून, मग बसणार कधी, बोलणार कधी. 1:30 वाजता ॲव्हरेज पेशंट झोपतो, जे याच्याशी मी बोलतो. आणि सगळे 5-5:30ला उठून परत डब्बे पॅक, 8ला कॅब येणार, पळून जायचं, असं असं एक 15 अर्धा तास काहीतरी ऑनलाईन योगा करायचं, असे सगळं चालू आहे, यु नो. राईट. पण ह्याच्यात बाहेर काय एस्केप नाही आहे. देर इज नो एस्केप. तर आम्ही लोकांना म्हणतो की स्लीप डेट असतो, स्लीप पण एक कर्ज आहे. तर तुम्ही वीकेंडला बसून क्लिअर करा, मग काय चॉईस नाही आहे. पण तसं चालू शकतं. हो, मग काय करणार काय? नाही तर ते कॅब जाताना ऑफिसला झोपा. मग कुठेतरी स्लीपचा कर्ज तुम्हाला उतरावं लागणारच आहे. नाही उतरलं तर मग कोय सगळे असे काय व्हायला लागतात. हो हो हो. मग ते दुसरे प्रॉब्लेम. नाही म्हणजे जेवढं ग्लॅमर हे डाएटला आहे, एक्सरसाइजला आहे, तेवढं रिकव्हरीला नाही आहे किंवा तेवढं महत्त्व देत नाही कोणीही देत नाही. मेटाबॉलिझमला रिकवर होतो जेव्हा आपण 1200-1300 कॅलरीवर कमी होऊन खातो. पण आम्ही अज्युम करतो की मी केलं ना, ते 2 सॅलेड खाल्ले ना, त्या 2 सॅलेडनी रिकवर झालं ना, माझं काउंटर झालं. त्याला कॅन्सल कल्चर म्हणतो. की मी एकदा बाहेर जाऊन खाल्लं बटर चिकन, पनीर, बटर मसाला, पण त्याच्याबरोबर सॅलेडही खाल्लं ना, तर ते कॅन्सल झालं. असं नाही होत. कॅन्सल ना, दोन्ही एकच पोटात गेलेत ते. आता जमाना कुठेतरी इन्स्टंट ग्रॅटिफिकेशनचा आहे. तर लोकांना नुसतं वेट लॉस नाही करायचं आहे. मला टार्गेट काय आहे की मला 3 महिन्यात 15 किलो किंवा 20 किलो 21 किलो कमी करायचं आहे. तर हे हेल्दी प्रॅक्टिसेस वेट लॉसमध्ये काय असतात आणि हे असं इतक्या झटपट वजन कमी करणं योग्य अयोग्य आहे? हे बघ, कुठलाही माणूस ज्याचे 15 ते 20 किलो वाढलेत त्यांनी 4 लेवलनी काम करावे. जर तुमचं वजन 80 किंवा 100, सपोज ॲज अ वुमन तुमचं 80च्या वर आहे अँड ॲज अ मॅन तुमचं 100च्या वर आहे. आपण ते एक्झाम्पल घेऊ की मला 20 किलो दोघांना उतरायचे आहेत. वुमनला 60ला यायचं आहे, मॅनला 80ला. या 20 किलोला डिवाईड करू 3 पार्टमध्ये. 100 to 85 असतो ओबीस, जो माणूस सुरुवातीला ओबीस आहे. 15 किलो उतरले की तो ओव्हरवेट होतो, कारण कॉलेज वेट त्याचा 70 होता. 70 प्लस GST आलं 85च्या आत. तर जेव्हा तो येतो 85पर्यंत तो अजूनही ओव्हरवेट आहे, पण बेटर आहे, त्याचे रिपोर्ट्स सुधारतील. ह्याच्यानंतर, आणि हे करायला 6 महिने लागतात, ह्याच्यानंतर सेकंड स्टेज सुरू होतो विच इज ओव्हरवेट टू हेल्दी. तर तो 82पर्यंत येतो. शेप थोडं बदलायला लागतं, बरं दिसायला लागतो, लाईट वाटतं, फ्रेशनेस वाढतो, व्यायाम सुरू करायला बरं वाटतं. 82ला बरेच लोक येऊन सोडून देतात की आता मी झालो, हेल्दी झालो. इथं सोडायचं नाही, कारण ह्याच्या पुढे जो 2 लेवल आहे, 82वरनं वेट लॉस फार होणार नाही. एक 4 किलोच्या रेंजमध्ये आधी माणूस फिट होतो. तर 82 to 80 सपोज फिट झाला, आणि 80 to 78 असतो ॲथलेटिक, म्हणजे विराट कोहली लेवल. आता तो लेवल सस्टेनेबल नाही आहे, कारण आपले जॉब्स वेगळे आहेत. पण ॲटलिस्ट तुम्ही फिट, ॲथलेटिक आणि हेल्दी ह्या 4 किलोच्या रेंजमध्ये खेळत बसला आयुष्यभर, तर तुमचे लॅब्स छान असणार, तुम्ही फिट राहणार. आणि हे लो मेंटेनन्स आहे.
थोडंसं जिम केलं, थोडंसं योगा केलं, थोडंसं रनिंग केलं, जे काय असेल तुम्हाला जे आवडतं ते करा, पण डीप करा. 10 जागी 3 फुटाचे खड्डे खोदून बसू नका. 3 जागी 10 फुटाचे खोदा. बरं वाटेल. काय होईल की ते डेप्थ गेलं ना, योगा करताय तर चांगलं करा. 108 सूर्यनमस्कार करा, म्हणजे त्याचं फुल रस घ्या. काय होतं की यू आर देन ॲथलेटिक योगी. तुम्ही रनर तर ॲथलेटिक रनर. तुम्ही जिमर, आता विराट कोहली इज ॲथलेटिक क्रिकेटर, मायकल फेल्प्स ॲथलेटिक स्विमर, उसेन बोल्ट ॲथलेटिक रनर. तुम्ही तुमचं ठरवा ना, पण मला त्या खोलवर प्रॅक्टिस पाहिजे. आणि हे 4 लेवल ह्याला करायला 2 वर्ष लागतात. 2 वर्ष. हो, 6 महिने लागतात फक्त टू कम टू हेल्दी, टू ओव्हरवेट. ओबीस आणि 90% लोक ओबीसवरनं सुरू नाही करत, ते ओव्हरवेटवरनं सुरू करतात. तर ते 85च्या 100च्या रेंजमध्ये असतात आणि पोट थोडंसं बाहेर आलेलं असतं. तर ह्या रेंजमध्ये त्यांना बहुतेक 10% कमी करायची गरज आहे. ते हेल्दी होतात, पण हेल्दीला सोडायचं नाही. हे 6 महिन्यात कोणी करू शकतो. आणि हे करायला 3 प्रकारचे प्रॅक्टिस असतात. एक असतो डाएट एक्सरसाइज, दुसरं असतं इंटरमिटंट फास्टिंग, म्हणजे मी स्नॅकिंग बंद केलं तरी 2-5 किलो कमी होतात. तिसरं असतं आजकाल बेरॅट्रिक सर्जरी. हो, स्टेपलिंग करून टाकलं किंवा कुठलं एक्सटेंड घातलं पोटात, बलून टाकलं, त्याच्याने फाट करणं, भूक कमी होऊन जाते, पोट लगेच भरल्यासारखं वाटतं. आणि हे सुरुवातीचं वेट कमी होतं. ओके. 15%. 120 किलो वजन आहे, 100पर्यंत येईल लगेच, 20% करेक्ट होतो. पण त्याच्यानंतर काय? त्याच्यानंतर मला तो परत जर्नी पाहिजे ना, राईट. टू हेल्दी, टू फिट, टू ॲथलेटिक. ते कोणी करत नाही, कारण ते बेसिक इन्स्टिंक्ट आणि कोणी सांगितलं नाही ना. लोकांना माझं काम झालं, आता मी हेल्दी आहे, पण मी किती दिवस बाहेर जाऊन जेवण नाही खाणार. तर बेरॅट्रिक एक. आणि दुसरं आहे ते आजकाल गोळ्या इंजेक्शन येतात, मुंजारो, सीमाग्लुटाईड, टिर्झपेटाईड, हे जे गोळ्या आहेत किंवा इंजेक्शन आहे, हे थोडेसे स्केरी आहेत, कारण याचा दुरुपयोग खूप होतो. याला मुंजारो ब्राईड्स म्हणतात. हो, म्हणजे लग्न करायच्या आधी मुलगा आणि मुलगी दोन्ही शॉट घेऊन 3 महिन्यापूर्वी 10 किलो कमी करून स्टेजवर उभे राहतात, इंस्टाग्रामचे फोटो काढतात. बरोबर हनीमूनवरनं आलं की 5 किलो वाढले. मग लोकांना वाटतं हे काय झालं, पण ते काय झालं, ते इंजेक्शन होतं ते. तर हे थोडंसं ना दिखावे की दुनिया आहे, वॅनिटी, म्हणजे चांगलं नाही आहे ऑब्व्हियसली, पण ते आता एक कल्चरल आहे की जो दिखता है वो बिकता है ना. तर आणि माझ्या बाजूवाल्यांचं वजन माझ्यापेक्षा कमी झालं आहे, हे तर सहनच होत नाही. तर मी फास्ट कसं करू सर? 1 महिन्यात मला रोज DM येतात, सर 5 किलो 1 महीने में कम करने का. भाजी घेतल्यावर का, म्हणजे काय ते? ते असंच आहे ते. और कितना पैसा लोगे? मतलब आप जाके मुंजारो डायरेक्टली खरीद लो ना फार्मेसी में से, आपको प्रिस्क्रिप्शन भी नाही, आप जाओ ब्लॅक में खरीद लो, ले लो शॉर्ट. काय करणार, म्हणजे तुम्हाला फक्त हे पाहिजे ना, तुम्हाला काहीतरी शॉर्टकट पाहिजे. पण सर, म्हणजे जेव्हा काय म्हणतात BMI तुमचा 40च्या पुढे असतो, त्याला म्हटलं मॉर्बिड ओबेसिटी म्हणतात. म्हणजे वेट तुमचं 120, 130, 140, अशा लोकांना बेरियाट्रिक. 100%. माझे चांगले मित्र बेरॅट्रिक सर्जन्स आहेत आणि मी बरेच पेशंट ट्रीट केलेत. मी नेहमी त्यांना सांगतो करून घ्या. आता माझे कितीतरी पेशंट 160, 160, इट इज अ लाईफ सेव्हिंग सर्जरी. आफ्टर 130 kgs ना, लाईफ सेव्हिंग. आणि जर त्याच्यापेक्षा कमी सपोज हार्ट कंडिशन आहे, त्या माणसाला व्यायाम करताच येत नाही किंवा डाएट केलं की BP शूट होतो, अशा लोकांना बेरॅट्रिक करावा. ॲटलिस्ट त्यांचं आयुष्य एक 20-25 वर्ष वाढेल. कारण त्यांना असे कॉम्प्लिकेशन्स आहेत जिथे आयदर द इंजेक्शन ऑर द सर्जरी. आणि जिथे इंडिकेटेड आहे, लेट द सर्जन डिसाईड, दे आर द बेस्ट गाईड्स. म्हणजे आम्ही नेहमी म्हणतो की हातपाय मारून जर झालं असेल ना, तर प्लीज हे करा. म्हणजे डाएट एक्सरसाइजचे प्रयत्न खूप झाले आणि होत नसेल तर स्वतःला पुश करू नका. अनेक जण आम्हाला म्हणतात की आम्ही यूट्यूबवर एपिसोड बघतो ना, तेव्हा खूप ॲड्स येतात, तर त्याच्यावर उपाय काय? तर आम्ही उपाय शोधला आहे. मी त्यावर 2 उपाय आहेत. एकतर तुम्ही यूट्यूब प्रीमियम घेतलं तर एकही ॲड दिसत नाही आणि तुम्ही विना अडथळा पूर्ण एपिसोड बघू शकता. आणि दुसरा एक आम्ही ऑप्शन असा आणला आहे की आता आपण सगळे आपले देहबंदचे जे काही एपिसोड्स आहेत आत्तापर्यंतचे 60-65, हे सगळे आपण स्पॉटिफाय, ॲपल पॉडकास्ट, ॲमेझॉन म्युझिक या सगळ्या ॲप्सवरही डिस्ट्रीब्यूट करायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे तुम्ही या सगळ्या ॲप्सवरही ते एपिसोड्स ऐकू शकता. आणि इव्हन स्पॉटिफायत आता व्हिडिओची पण फॅसिलिटी आहे, सो यूट्यूबसारखंच तुम्ही स्पॉटिफायवरही बघू शकता. त्यामुळे हे ऑप्शन्सही नक्की एक्सप्लोर करा. तसंच तुम्हाला जर असं खरंच वाटत असेल की देहबंदमधनं तुम्हाला काही खरंच व्हॅल्यू ॲडिशन मिळते आहे रोजच्या जगण्यामध्ये, आपण तसे नवनवीन गेस्ट जे तेवढे एक्सपिरियन्स आहेत अशांना बोलवत असतो, तर तुम्ही मेंबरशिपचाही ऑप्शन नक्की विचार करू शकता. दरमहा 59 रुपयांपासून आपले मेंबरशिप प्लॅन्स सुरू होत आहेत, तर मेंबरशिप घ्यायचाही नक्की विचार करा. डॉक्टर, आपण पुढे जाऊया.
प्रोटीन सप्लिमेंट ह्याचा उल्लेख तुम्ही मागच्या एपिसोडमध्ये केला आणि त्याच्यावर प्रचंड प्रश्न आलेले आहेत की नेमका प्रोटीन पावडर किंवा प्रोटीन सप्लिमेंट नेमकं कुठलं घ्यायचं, मग ते एज ॲप्रोप्रिएट पाहिजे का काय पाहिजे, याविषयी सांगता जरा. हा, प्रोटीन सप्लिमेंट लार्जली यूज केस सिनारिओवर असतो की पेशंटला किंवा माणसाला किंवा बाईला गरज आहे का. हे एक फार क्रिटिकल प्रश्न आहे. जस्ट बिकॉज तुम्ही व्यायाम वाढवला म्हणजे प्रोटीन वाढवण्याची गरज नाही आहे. 90% प्रोटीन नीड्स मीट होतात जेवणामधून. जर तुम्ही थोडंसं अवेअरनेस वाढवलं की माझं प्रोटीन कुठून येतं आहे. आता कुठं प्रॉब्लेम केव्हा येतो, जेव्हा आपण डाळमधनं सपोज प्रोटीन घ्यायचा प्रयत्न केला किंवा बदाम किंवा टोफू, पनीर सगळ्यात कॉमन, दुधामधनं. तर ह्यांच्या प्रत्येक सोर्समध्ये एक कॅलरी लोडिंग असतो. आता सपोज मी डाळ घेतलं तर 3:1 रेशोमध्ये प्रोटीन लोड होतो की प्रत्येक 1 ग्रॅम प्रोटीनसाठी मला 3 ग्रॅम कार्बोहायड्रेट मिळत आहेत. पनीरमध्ये ऑलमोस्ट 1:4 रेशो फॅट लोडिंग होतो. तर जेव्हा असे फ्रीमध्ये कॅलरी येतात ते एका वयानंतर ते सहन होत नाही. आणि आपल्याला एक सवय झालेली की मला 40 ग्रॅम प्रोटीन पूर्ण करायचं तर मी एवढं पनीर खाणार सकाळी किंवा 6 अंडी खाणार. गरज नाही आहे. तेव्हा आपण काय करतो की तो बेसिक 2 अंडीवरच ठेव आणि एक 10 ग्रॅम प्रोटीन पावडर चालू कर. तर त्याला आयसोलेटेड सोर्सेस ऑफ प्रोटीन म्हणतो. जेवणामध्ये आयसोलेटेड सोर्सेस नाही आहेत. त्याच्यामध्ये वेट गेन फार होतो जर तुम्ही असंच प्रोटीन नॅचरल सोर्सेसमध्ये वाढवलं तर. तर आता इश्यू काय आहे की प्रोटीन सोर्सेस बऱ्याच टाईपचे येतात, बट मेन आहे प्लांट बेस्ड आणि व्हे विच इज मिल्क बेस्ड. काही लोकांना लॅक्टोज इंटॉलरन्स असतो, त्यांना मिल्कवरनं नको किंवा ते व्हीगन आहेत तर ते लोक यीस्ट किंवा प्लांट बेस्डमधनं घेतात. काही प्रॉब्लेम नाही आहे. तर जे तुम्हाला सूट होईल. पण माझं एकच ॲडवाईस असतो, सुरुवात एक औषधार्क सुरू करा. 5 ग्रॅम 10 ग्रॅम जेवणाबरोबर. ही जी एक सवय असते ना, मी जिमला गेलो, जिम संपलं की 5 मिनिटानंतर प्रोटीन शेक प्यायचा. ते इमिजिएट प्यायला पाहिजे. उपाशी पोटी गरज नाही आहे. आपण कुठे एवढं हेवी लिफ्टिंग करत नाही आहे. जे लोक फार हेवी व्यायाम करतात त्यांना एक ॲनाबॉलिक विंडो म्हणतो की त्या विंडोमध्ये नाही घेतलं ना प्रोटीन की मसल लॉस सुरू होतो. कारण मसलला बेसिकली तुम्ही एवढं ट्रेन केलं आहे. आपण काय 2-5 किलो डंबेल उचलून येतो, अर्धा तास ट्रेडमिलवर चालतो आहे. आपलं लगेच ते लोक प्रोटीनचा वापर करतात भूक मारायला. हे चुकतं. ओके, कधीही प्रोटीनला वापरायचं नाही भुकेला कमी करा. कारण शेवटी आज नाही तर उद्या तुम्ही ते प्रोटीन बंद करणार आणि परत भात आणि पोळी जेव्हा ते परत तुम्ही रिटर्न याल तर सगळं वजन परत येतं, कारण तुम्ही हे शॉर्टकट मारलं होतं. तर प्रोटीन इज नॉट अ मील रिप्लेसमेंट, प्रोटीन इज अ मील सप्लिमेंट. तुम्हाला कुठल्या तरी कारणामुळे तुमची प्रोटीनची गरज वाढली आहे किंवा तुम्हाला जेवणामधनं मीठ करता येत नाही आहे तर मग तुम्ही प्रोटीन घ्या. ओके, क्रिटिकल अंडरस्टँडिंग, लोकांना क्लॅरिटी पाहिजे. सगळ्यांना गरज नाही आहे. तुम्ही मॉर्निंग वॉक अर्धा तास करून येत आहे, लगेच प्रोटीन शेकची गरज नाही आहे. जर पोट बाहेर निघालं असेल आणि वेट वाढत जात असेल तर तुमचे प्रोटीन आणि कार्बोहायड्रेट सोर्समध्ये लिकेज आहे. म्हणजे तुम्ही ऊर्जा फार खाताय तुमच्या प्रोटीनसाठी. चूक काय आहे, मी भात कमी नाही करणार पण मी डाळ वाढवत जाणार का, कारण त्याच्यात प्रोटीन आहे पण त्याच्यात ऊर्जा पण आहे ना, कार्बोहायड्रेट पण आहे. ही चूक जी होते ना ही करायची नाही. चूक काय आहे की डोंट इन्क्रीज द नॅचरल प्रोटीन सोर्सेस जस्ट टू इन्क्रीज प्रोटीन. आयसोलेट द प्रोटीन. जे असतो अंड असतो किंवा प्रोटीन पावडर असतो, पण सेन्सिबल प्रमाणात आणि एक लॅडर फॉर्मॅटमध्ये वापरायचं. सुरुवात 5 ग्रॅम, मग 10 ग्रॅम, मग 15 ग्रॅम, मग जास्तीत जास्त 20 ग्रॅम. त्याच्यावर कोणालाही गरज नाही आहे. बरं. तुम्ही मगाशी बोलताना म्हणालात की जेव्हा तुम्ही नॉनव्हेज खाता त्या दिवशी तुम्ही प्रोटीन सप्लिमेंट घेत नाही कारण ती रिक्वायरमेंट तुमची फुलफिल होती आहे. पण मग जे व्हेजिटेरियन आहेत किंवा व्हेगन आहेत तर या सगळ्यांनी असं प्रोटीन सप्लिमेंट घेणं तुम्ही ॲडवाईज करता, कारण ते व्हेज मीलमधनं मिळत नाही तेवढं. अगेन आधी प्लीज न्यूट्रिशनिस्टकडे जा, एक सिम्पलचं ऑडिट करून घ्या की माझ्या डाएटमध्ये प्रोटीन किती आहे. जर 30 ग्रॅमच्या आत असेल डेली आणि कन्सिस्टंट तेही नसेल तर व्यायाम करूनसुद्धा शरीरात आकारामध्ये फरक पडत नाही आहे. ह्याचा अर्थ की प्रोटीन कमी आहे. म्हणजे तुम्ही बिल्डिंग बांधताय, सिमेंटच नाही आहे. तर प्लीज जरा जाऊन डायटिशियनला विचारा मी काय वाढवू शकतो ताकी माझं वजन नाही वाढणार पण प्रोटीनची रिक्वायरमेंट पुरी. जर ती म्हणेल किंवा तो म्हणेल प्लीज घ्या एक 10 ग्रॅम प्रोटीन पावडर चालू करा, 8 ग्रॅम प्रोटीन वाढेल किंवा 2 अंडी वाढवा, जे काय असेल त्यांच्याकडनं ऑडिट कर. स्वतः हा डिसिजन प्लीज घेऊ नका.
लोक रील बघून रिटेलच्या दुकानात जाऊन ॲमेझॉनवर कुठून तरी मागवतात प्रोटीन आणि माझ्याकडे ॲव्हरेज बाईज येते ते 85-90 kgsचे 90 ग्रॅम प्रोटीन खात आहेत. बापरे. काय गरज, कारण ते ट्रेनरनी सांगितलं असतं मॅडम ये प्रोटीन से आपका भूख कम होएगा, फिर आप ज़्यादा नहीं खाओगे, फिर वेट लॉस होएगा. काही होत नाही. त्यांची गरज 40-50 ग्रॅम आहे, ते वरचे 40 ग्रॅम सगळं फॅटमध्ये कन्वर्ट होतो. हो. कारण आपण त्या प्रकारचा व्यायाम तान्विक करतच नाही आहे की ते पचणार. तर प्लीज उगीचच प्रोटीन वाढवू नका. राईट. अनेक जण कमेंट्समध्ये हे पण विचारतात, मी आपल्याला कुठला ब्रँड एंडोर्स नाही करायचं आहे, पण नेमकं मग कुठलं प्रोटीन पावडर किंवा काय घेतलं पाहिजे मग? आधी डिसाईड करा प्लांट आणि व्हे. मी आता ऑफकोर्स व्हे प्रोटीन घेतो किलोबिटसचा, कारण तो माझा पर्सनल ब्रँड आहे, मी फाउंडर आहे त्या ब्रँडचा. तर त्या ब्रँडचे जे आहे की आम्ही यीस्ट करतो, यीस्ट प्रोटीन ऑल्सो थोडंसं ते ऑलमोस्ट व्हीगन आहे, पण थोडं व्हे आहेच त्याच्यात, आणि त्याच्याबरोबर स्टँडर्ड व्हे प्रोटीन आहे. तर हे दोन मी आजकाल काय बघतोय की प्रोटीन आयसोलेटेड जे मील्स आहेत, जेवढं आपण प्रोसेस्ड फूडला प्रोटीन सॉर्ट ऑफ फोर्टिफाईंग करू शकतो. आता आपण कॉम्प्लॅन, हॉर्लिक्स वगैरे लहानपणी प्यायचो, ते लहानपणी त्याच्यात साखर फॉर्टिफाईंग होतं. मिनरल्स अँड न्यूट्रिशनच्या नावाखाली इट कंटेन्स आयर्न, इट कंटेन्स कॅल्शियम, पण ॲक्च्युली ते बेसिकली साखरच होतं चवसाठी. आणि ते सगळं जे काय न्यूट्रिशन होतं की ते दुधामध्ये होतं. पण ह्या वयात आपल्याला दूध तेवढं प्यायचं नाही आहे, तर मग आपण कुठून आणणार हे सगळं? तर प्रोटीन फॉर्टिफाईड मील्स हे आपल्या फ्युचरमध्ये आहेच. असा एक ब्रँड आहे किलोबिटर, त्याच्यामध्ये हे सगळं येऊन जातं. ओके. आपण आता शेवटाकडेच आलेलो आहे. आपल्याला एवढ्या सगळ्या कमेंट्स, शेकडो कमेंट्स आलेल्या आहेत, तर आपण काय म्हणतात त्याला की एक प्रातिनिधिक स्वरूपात एक 2-3 प्रश्न घेऊ फक्त, जे आपल्या थेट ऑडियन्सकडून आलेले आहेत. ईशा देशपांडे असं विचारत आहेत की नियमितपणे कमी खाऊन त्याची सवय लागूनसुद्धा काही काळानंतर पुन्हा काहीतरी नवीन खात राहावं अशी इच्छा होत जाते, आणि मग वजन जे आपण पूर्वी 15 किलो कमी केलं आहे ते हळूहळू परत वाढायला लागतं. तर या स्वतःच्याच चुकीच्या सवयींना जी जाणीव आहे, तर त्यांना कसं ते क्रेविंग कसं कमी करायचं परत जर व्हायला लागलं तर? जेव्हा वजन परत वाढतं ह्याचे 3 कारण असतात. मी सस्टेनेबिलिटी 4 वर्ष स्टडी केल्या 10,000 आमच्या पेशंटमधनं की परत वजन का वाढतं, आणि 2 वर्षात सगळं वजन रिगेन आम्ही म्हणतो याला. तर फर्स्ट स्टेप आहे की यस, व्यायाम लोक करत नाही. एका पॉईंटच्या नंतर कुठलाही डाएट सस्टेनेबल नाही आहे, आणि आपण जगतो एंटरटेनमेंटसाठी. आपलं रिलेशनशिप, नातं जे आहे जेवणाबरोबर, थोडंसं साखर पाहिजे, बाहेरचं जेवण पाहिजे, 20% असू दे. दिवसातलं जर आपण 1,500 कॅलरी खातो, त्याच्यातले 300 कॅलरीचा बजेट तरी पाहिजेच आपल्याला चवसाठी. तर त्याला आपण ॲलोकेट करू. तर लेट अस एक्सेप्ट की दॅट इज गोइंग टू हॅपन. पण त्याला काउंटर करायला चांगलं व्यायाम पाहिजे. तर नीट स्प्रेड, स्ट्रेंथ, स्टॅमिना, फ्लेक्झिबिलिटी लोक करत नाही. दुसरं, ते प्रोटीन जे आहे ॲटलिस्ट एक 40-50 ग्रॅम नियमितपणे नाही घेतलं ना, तर बॉडी तुला परत पाठवणार काहीतरी खायला. तर हे न्यूट्रिशनची क्रेविंग आहे, जे तुम्ही पूर्ण करताय गोडनी. आणि मेन असतो संध्याकाळ 5 वाजता, जेव्हा बॉडीला मीठ कमी होतो शरीरात. ते मीठच्या ऐवजी आपण चहा पितो आणि रस्क खातो. त्या रस्कमध्ये परत मीठच असतं सगळ्या बेकरी प्रोडक्टमध्ये शेवटी, पण परत त्याच्यात ऊर्जा वाढलं. निंबू पाणी पाहिजे होतं त्याला, आपण नमकच्या ऐवजी नमकीन खाऊन बसलो. तर स्पेसिफिक क्रेविंगला स्पेसिफिक सोल्युशन असतो. गोड नॉर्मली प्रोटीनमुळे लोक शोधतात, कारण परत एक सवय असते. मी परत ते 300 कॅलरीचं बजेट बोलत नाही आहे, ते नॉर्मल आहे. एक चिक्की खाणे रात्री ठीक आहे रे, एवढं काय विषय नाही. आणि स्पेशली मेनोपॉझल विमेनमध्ये थोडंसं एक गोडचं एक पाहिजे, कारण माइंड हॉर्मोनमुळे बरंच डिप्रेस होतो. तर गोड खाल्ल्याने थोडं मूड अपलिफ्ट होतो, तेवढं चालतं. आणि माझं एक वैयक्तिक विचार आहे की साखरेच्या बाबतीमध्ये फार बायनरी नाही व्हावं. मी साखर खात नाही किंवा मी साखर खातो, मध्ये कुठेतरी पाहिजे की साखर आणि दूध हे 2 एक डेलिकसी आहेत. मिठाई आणि हलवाईच्या दुकानमध्येच असू द्या, जाऊन कधी खाल्लं तर खाऊन घ्या ना, पण तिकडंच घरी आणून ठेवायचं नाही जास्त. प्रत्येक वेळेला चहा बनवायचा घरी, तर तेवढं 1 चमचा साखर, पुण्यामध्ये खडा चम्मच म्हणतो ना आम्ही, जेव्हापर्यंत चमचा खडा होत नाही तेव्हापर्यंत ते उभं राहत नाही, तेव्हापर्यंत टाकत राहतात. ते जरा म्हणजे यू आर आस्किंग फॉर ट्रबल, आणखी काय नाही. तर ते स्वतःच्या हाताने मारणं येते. ते मेन गोष्ट आहे की डोंट ब्रिंग जास्त हलवायचे जे फूड्स आहेत ते तिथंच असतो, कारण ते लत कोणालाही लागणार. सगळ्यात मेन आईस्क्रीम घरी जर ठेवलं तर ते किती दिवस टिकणार आहे?
न्यूटेलाचे डबे किंवा सगळ्यात इम्पॉर्टंट ते ड्युटी फ्रीमधनं काय घेऊन आलं काहीतरी 2 चॉकलेटचे टॉबलरोन वगैरे फ्रीजमध्ये किती दिवस ठेवणार आहे? प्रत्येक वेळेला 10 वेळा फ्रीज उघडतोय दिवसात, ते परत ॲडव्हर्टिजमेंट तुला लागतोय. संत तर नाही आहेस ना आज, नाही तर उद्या. आणि ते विषय काय झालं की आधी ते दिसलं की आधी तुझ्यामध्ये क्रेविंग निर्माण झालं. ॲक्च्युली ते दिसलं होतं. जर ते नसलं असतं ना तर तुला ते ॲड झालीच नसती. तर घरी आणून हे वस्तू ठेवायचे कमीत, आणि स्पेशली लहान मुलं असतील ना जे अप टू 18-22 इयर्सचे, काही आणायचं नाही घरी. कारण घरी आणलं तर ते 2 दिवसात गायब होऊन जातं. अजून एक क्वेश्चन आहे. प्रियांका कदम म्हणून आहेत, त्या विचारतात की डॉक्टर 60 वर्ष जर एज आहे तर आहार एस्पेशली लेडीजचा कसा आणि किती असावा ज्यांचं वजन 85 आहे आणि थायरॉईड आहे? ह्यांना क्रिटिकल आहे की ह्यांनी सुरुवातीला कुठलाही न्यूट्रिशनिस्ट आणि डॉक्टरला भेटावं की एवढं वजन वाढणे नॉर्मल नाही आहे. कारण ह्यांचंसुद्धा कॉलेजचं जवळपास वजन प्री-20मध्ये जवळपास एक 50 आणि 60च्या मध्ये. ह्याला आम्ही मिझोमॉर्फिक बॉडी टाईप म्हणतो. हे वाढत गेलेलं आहे, ओव्हर 25 किलो गेन. तर ह्याच्यातलं एक 20 किलो चरबीच आहे. तर त्याला आपल्याला उपवास शिकायचा आहे. शेवटी फॅटला स्टार्व करावंच लागतं. परत तोच प्रश्न की मी काय खाऊ? प्रश्न उलटं आहे की मी काय नाही खाऊ. तर 4 आयटम कमी करायचे, 4 आयटम वाढवायचे. तर काय वाढवायचं आहे? फायबर वाढवायचं आहे, थोडंसं प्रोटीन वाढवायचं आहे. हे मी निंबू पाणी वगैरे, स्मूदी, कॅलरी नेगेटिव्ह फूड जे म्हणतो आम्ही, ज्याच्यामध्ये ऊर्जाच नाही आहे, सूप आहे, सॅलड आहे, हे सगळं वाढवलं प्रमाण तर ऑटोमॅटिकली फॅटवर ऊर्जाचं कमी फीडिंग होतो. तर ह्या वयाला इट इज व्हेरी क्रिटिकल. पण जेव्हा आपण जेवण कमी करतोय, न्यूट्रिशन कमी नाही झालं पाहिजे. तर फर्स्ट ब्लड टेस्ट, डॉक्टर, सप्लिमेंट्स, न्यूट्रिशनिस्ट, न्यूट्रिशन बॅलन्स केलं की मग पुढे 3-4 महिन्यांनी 10-15 किलो कमी झाले, मग जिम. आता आपण प्रेक्षकांचे प्रश्न घेतलेत. माझाही एक प्रश्न आहे की माझं कॉलेजमध्ये किंवा अगदी टिल 35पर्यंत एक 67-68 वजन असायचं, जे आता माझं 76 आहे. पण मी स्वतःला असं हे करतो की माझी हाईट 176 सेंटीमीटर, मग त्यातनं 100 वजा करा, 76 वजन उरतं जे माझं आहे, तर मी फिट आहे. हां, तर 25 BMI झालं म्हणजे मी परत बोल ना, तू हेल्दी झाला आहेस, तू फिट नाही आहेस. आणि हेल्दी सस्टेनेबल नाही आहे आजच्या काळात. कारण हेल्दीकडनं ओबेस होऊ शकतो लगेच ओव्हरवेट. हेल्दीवरनं लगेच एक 5 किलो वाढले की ओव्हरवेट आणि मेडिकल गोष्टी चालू होतील. परत आपण वजन बघणार नाही आहे, आपण मध्य प्रदेश बघणार आहे. तुझं हे मध्य प्रदेश किती सुटलं आहे ते सगळ्यात. वेस्ट जो आहे तेव्हा तू कॉलेजमध्ये तुझं किती होतं? आता माझं वेस्ट कॉलेजमध्ये 29 to 30 इंच होतं. तुझं किती होतं? साधारण तसं 28-29. आता किती आहे? 32 to 34च्या मध्ये. तर हे 3 वाढलं पाहिजे मेनमध्ये. विमेनमध्ये नाही. विमेनमध्ये इट इज रिलेटिव्ह टू प्रेग्नन्सीज, बट इन मेन 3च्या वर गेलं 3 इंच तर यू आर ऑलरेडी रिस्क. आणि लोक हुशार आहेत, ते बेल्ट खाली घालतात तर मग दाखवतात की माझं तेवढंच आहे. तर ते बेल्ट नाही, द मोस्ट डिपेंडंट पार्ट म्हणजे अम्बिलिकल कॉर्ड लिटरली वर, इथं वर बघायचं, तिथपर्यंत बघू किती झालेलं आहे. तर तुझं जर आता पण मी तुझं मोस्ट डिपेंडंट पॉईंट घेतलं तर 35 येईल. ओके, 35 खेचू शकतो मी. तर सगळ्यात मेन रुंदी किती आहे ते स्वतः चेक कर. कॉन्फिडेंटली सांग की मला हे कमी करायचं आहे. पेट कॉन्केव पाहिजे असं किंवा फ्लॅट. थोडंही बाहेर असं आलं ना की ते स्टोरेज सुरू झालं ना तर ते डिनायलमध्ये राहायचं नाही निरंजन. स्वतःला कन्व्हिन्स करायचं ना लूज कपडे घालून. राईट. शर्ट जर बाहेर असेल म्हणजे कॉन्फिडन्स नाही आहे. थँक्यू डॉक्टर. खूप साऱ्या काय म्हणू टेकअवेज मिळाले आम्हाला या एपिसोडमधनंही, आणि आपण अशी आशा करूया की परत तुम्ही याल, असे अनेक नवीन गोष्टींवर आपण डिस्कशन करू आणि हे हेल्दी असेल. आपल्या सगळ्या ऑडियन्सला यातनं खूप साऱ्या गोष्टी या मिळाल्या असतील. तुम्ही नक्की सांगा हा एपिसोड कसा वाटला. तुम्ही वेळात वेळ काढून आलात, तुमचे मनापासून आभार. नाही, आणि जे काय लोकांना प्रश्न असतील दे कॅन फील फ्री टू आस्क. यावेळी आम्ही थोडा अलर्ट राहू. माझी टीमसुद्धा थोडे क्वेश्चनचे आन्सर देऊ आपण कॉमेंट्समध्ये. ओके, चलो. थँक्यू निरंजन फॉर हॅव्हिंग मी अगेन. भेटूया पुढच्या गुरुवारी अशाच आणखी एखाद्या महत्त्वाच्या इंटरेस्टिंग विषयावर आणि इंटरेस्टिंग गेस्टसोबत गप्पा मारायला. बघत राहा आणि ऐकतही राहा देहभान पॉडकास्ट.